सॉलिड। एज वी हैव डिस्कस्ड यस्टरडे दैट प्रॉब्लम ऑफ फोर बार लिंक मैकेनिज्म, हाउ मेनी ऑफ यू हैव ट्राइड इट बाय योर ओन? कैन आई आस्क रोल नंबर वाइज? रोल नंबर वन। यस सर। Have you tried that problem? Why? नो सर। Whether you was present yesterday's lecture? यस सर। So you have not heard about it? यस सर। So why you have not tried it? रोल नंबर टू। हेलो शुभम, यस सर। हैव यू ट्राइड दैट प्रॉब्लम? नो सर। व्हाई? डोंट यू गेट टाइम? लिहिला नव्हता हाय काय लिहिला नव्हता मी सांगितलं होतं की तुम्ही ते तुम्हाला जे स्टडी मटेरियल दिलेलं आहे त्या स्टडी मटेरियल मध्ये जाऊन बघा। सॉरी सर, आज कंप्लीट करतो। ठीक आहे, नेक्स्ट रोल नंबर थ्री। ठीक है, दिस लेक्चर इज रिकॉर्डिंग एंड आई विल टेल यू वन थिंग दैट द असाइनमेंट विच आई एम गोइंग टू गिव यू विल बी काउंटेड व्हाइल वी आर गोइंग टू असाइन द टर्म मोड। सो इट इज अप टू यू, यू डिसाइड इट दैट वेदर यू वॉन्ट टू सबमिट इट और नॉट, सॉल्व इट और नॉट, दैट्स ऑल। ओके, सो आई एक्सपेक्ट दैट टूडे एवरीबडी विल सॉल्व इट एंड विल टेक फोटोग्राफ ऑफ दैट एंड विल मेल मी। You can write down my mail. I'll put in comment box also. It is sylvankh@coe.sweri.ac.in. I'll repeat it once again. S for sun, Y for yesterday, S again, S, A for aeroplane, L for lotus, U for urban, N for Nashik, K for Katappa, H for hill, and again E for elephant. sy.salonke@coe.sweri.ac.in. So I expect that today everybody will solve this problem. As we have discussed yesterday, this problem, that is single slider crank mechanism. This crank is rotating with angular velocity. Actually, it is rotating with the 180 RPM in clockwise direction. This piston is reciprocating inside the cylinder, and this connecting rod, which is of 2 meter long, and this crank is of 0.5 meter long. And this crank is making 45 degree from the inner dead center. And at this position, we have to find the velocities of different points which are mentioned on this mechanism. Now, as we have seen, this crank is rotating with 180 RPM. First of all, we'll convert it into radian per second. That is nothing but
angular velocity of that crank, and that crank we have named it as a OA. So here we have drawn the space diagram. The space diagram, which is indicating how to draw that space diagram, also we have discussed yesterday. First of all, we have to draw center line. Once again, I'll repeat that procedure. Just you have to draw one line, horizontal line. As it is a horizontal engine, if it is vertical one, you have to draw vertical line. It will be center line basically, or we can say line of reciprocation. On this line of reciprocation, one point you have to choose arbitrary. Here I will choose that point. And you have to take scale for that, because while we are drawing the 2 meter long line, it will not be accommodated in your sheet or on your A4 size paper. So we have to take the scale for that, and we'll reduce the dimension. That is nothing but we'll take scale as a 1 centimeter is equal to 0.1 meter. Likewise, if we are drawing 0.5 meter long length, it will be 5 centimeter. So crank is of 0.5 meter long. What we have to do at 45 degree from this horizontal line, you have to draw one line which will be of 5 centimeter, because we have taken scale of 1 centimeter is equal to 0.1 meter. So this line will be of 5 centimeter. Then we have to take distance equal to 2 meter. That is nothing but the scale. On scale, if you are going to take it, it will be of how much? 20 centimeter. You can take that scale, and 20 centimeter you have to take into distance into compass, and you have to draw an arc. Which will be cut to this horizontal line. Okay, and where it is going to cut, that point and the point where the crank is ending, that point you have to join. This will become a connecting rod of length 2 meter, and by scale as we have taken, it will be of 20 centimeters, because we have taken scale as 1 centimeter is equal to 0.1 meter. So this is not only sufficient, here we have to draw a piston also. We have drawn this piston. This piston is grounded. So this is the line of reciprocation of this piston. And also this crank is rotating about fixed point. So I'm going to make here support. It is also grounded. These black lines are showing that the same line on which this crank has grounded and piston is reciprocating. Okay, so in all it is one link only, and it is grounded. For grounding, we are going to use this triangle as a symbol. And this crank is rotating in clockwise direction.
with one eighty RPM. Okay. Any doubt up till now? We are going to give name to these points as this bank is rotating about center point O, which is fixed actually. Then we'll say this OA is a bank. This has an A point. And piston where it is connected to crank reconnecting, it is a point B. Okay. It means that the piston where it is coming in contact with the ground is the same point where the crank is coming in contact with the ground. So in all we can say this has the same point, and B where the hinge point is provided to the piston so that it can reciprocate. This is the black point where we are going to connect this piston with the connecting rod. Also, this is the point where where this point is connected to the ground, that is crank. After drawing this space diagram, on the same pages you have to draw space diagram as well as this velocity diagram. So what we are going to do first, we are going to calculate angular velocity of crank OA, which is rotating with 180 RPM, and that will be 2 pi n upon 60. It will be 18.84 radian per second. Then velocity of point A with respect to O, that we are going to calculate as omega into R, that is omega into radius of rotation, that is OA distance. OA distance is 0.5. Velocity, angular velocity of crank is 18.84, so it is 9.42 meter per second. So once you draw this 9.42 meter per second line, it is possible to draw this line by taking scale. So the scale which we have mentioned is for the space diagram. You can choose it. Okay. Then scale which we are going to use for the drawing of this velocity diagram, that scale we'll choose as a 1 centimeter is equal to 1 meter per second. Means that if you want to draw a line of 9.42 meter per second, you have to draw 9.42 centimeter line. Am I right? So as this crank is rotating in clockwise direction, this A will move in upward direction perpendicular to OA.
because this is a rotation and crank is purely in rotary motion. So at this position, when A will leave, it will move directly perpendicular tangentially to the link OA. Okay, so it will be perpendicular, and this perpendicular line will indicate the velocity of point A with respect to O. Same way, this line we are going to draw here. First of all, we have to take any point, arbitrary point, and we'll name it as O, because O is indicating stationary point. ठीक है, हा ओ आहे स्टेशनरी पॉइंट. आता तो ड्रॉ करत असताना ह्या ए फोर शीट वर किंवा तुम्ही ज्यावेळेला व्हाईट ड्रॉ कराल त्यावेळेला कुठलाही एक असा पॉइंट घ्यायचा की जिथं आपल्याला ओ आपण पॉइंट इंडिकेट केला. त्यानंतर ओ ए ला परपेंडिक्युलर त्या ओ मधून 9.42 सेंटीमीटरची रेष मारली, विच विल इंडिकेट दॅट व्हेलॉसिटी ऑफ पॉइंट ए विथ रिस्पेक्ट टू ओ. आता हा जो व्हेक्टर आहे हा व्हेक्टर आपल्याला velocity of point A with respect to O दाखवतोय. ओके, त्यानंतर आपल्याला आता व्हेलॉसिटी ऑफ पॉइंट बी विथ रिस्पेक्ट टू ए काढता येईल. मगाच्या सारख्या फॉर्म्युल्यानं, पण त्याच्यामध्ये ओमेगा ऑफ बी ए माहित नाही आपल्याला. ऑल्सो वी आर नॉट नोईंग इन विच डायरेक्शन दिस बी ए लिंक विल मूव. इथं कसं माहित आहे, इथं सांगितलं प्रॉब्लेम मध्ये की क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये 180 आरपीएम ने फिरते, तसं बी ए किंवा ए बी ह्या लिंक बद्दल कुठलीही इन्फॉर्मेशन नाही आहे, त्यामुळे आपल्याला त्याची डायरेक्शन पण ठरवता येणार नाही आणि त्याची मॅग्नेट्यूड पण काढता येणार नाही. पण एक माहित आहे आपल्याला की व्हेन वील कन्सिडर दिस ए बी ॲज अ लिंक विच इज रोटिंग अबाउट पॉइंट ए. आता तुम्ही म्हणाल की ऍक्च्युली क्रँक फिरतोय ए ओ भोवती, आता आपण असं का म्हणायचं की ए बी ही लिंक ए भोवती फिरते. आता आपण फक्त ए बी ह्या लिंकवर कॉन्सन्ट्रेट करतोय आणि ए बी ही एक गोफन आहे आणि ही हातात धरलेला पॉइंट ए आहे. ह्या इन्स्टंटला जर बी सुटला इथून, आता गोपन कुठे फिरवतोय, क्लॉकवाईज फिरवतोय का अँटी क्लॉकवाईज फिरवतो माहित नाही, पण दगड तर परपेंडिक्युलर जाणार आहे. सो जस्ट वी आर ड्रॉइंग दिस लाईन परपेंडिक्युलर टू ए बी आणि ही आहे अशी लाईन मी ए मधून ज्यावेळेला बी जाईल, म्हणजे ए रिलेटेड टू बी ची लिनियर व्हेलॉसिटी ही असणार आहे. कुठल्या डायरेक्शनला किती आहे ती माहित नाही, त्यामुळे मी ड्रॉइंग लाईन ड्रॉ करताना वरती पण आणि खाली पण ड्रॉ केली. ओके, मॅग्नेट्यूड माहित नसल्यामुळे आय विल नॉट कन्वर्ट इट इन टू स्केल. इथेपर्यंत ठीक आहे. त्यानंतर आपण जर बघितलं स्टेशनरी पॉइंटच्या रिलेटेड, हा बी पॉइंट म्हणजे स्लायडरवरचा पॉइंट, हा काय होतोय, स्लाइड होतोय, त्याला फक्त लिनियर व्हेलॉसिटी आहे. ओके, त्याच्यामुळं जर याची व्हेलॉसिटी आपल्याला माहिती करायची असेल तर इट विल बी ऑलवेज पॅरलल टू द लाईन ऑफ रेसिप्रोकेशन. म्हणजे बी वर त्या पिस्टनवरचा कुठलाही पॉईंट जरी घेतला, बीच असं नाही, कुठलाही पॉईंट बी का घेतोय, कारण बी आपण इंटरेस्टेड पॉईंट आहे, तो लिंक ए बी वर पण आहे आणि पिस्टनवर पण आहे. ओके, कारण त्या बी पॉइंटच्या ठिकाणी लिंक ए बी ही पिस्टनला जोडली गेली हिंज जॉईंटनं. ज्यावेळेला आपण स्टेशनरी पॉइंटवर उभा राहून बी कडे बघेल, त्यावेळेला तो फक्त रेसिप्रोकेट होताना दिसतोय आपल्याला. तेच जर आपण ए वर उभा राहून बघितलं, ए ऍक्च्युली रोटेट होतोय, त्यामुळे बी हा आपल्याला पण रोटेट होताना दिसेल. म्हणजे रेल्वेत बसल्यासारखं, मग काल उदाहरण घेतलं होतं मी की आपण रेल्वेत जर बसलो किंवा एसटीत बसलो तर झाड पाठीमागे पळताना दिसतायत. ओके, इट मीन्स दॅट रिलेटिव्ह टू दॅट यू आर मुव्हिंग. तसं ए वर जर आपण थांबलो आणि ए ला जर आपण स्टेशनरी मानलं, म्हणजे इमॅजिनरी, आणि ए तर रोटेट होतोय ऍक्च्युली, तर आपल्याला बी हा खाली वर जाताना दिसेल असा. त्याच्यामुळं त्या ए बी लिंकला आपण परपेंडिक्युलर म्हणून असं म्हटलंय की ए बी ही रोटेट होतोय असं कन्सिडर करतो आपण. तर तेच जर आपण स्टेशनरी पॉईंटवर उभा राहिलो तर ही एक पिस्टन आहे, तो फक्त रेसिप्रोकेट होताना दिसेल आपल्याला. ओके, त्याच्यामुळे त्याच्यावरच्या कुठल्याही पॉईंटची व्हेलॉसिटी विल बी पॅरलल टू द लाईन ऑफ रेसिप्रोकेशन. आपल्याला माहित आहे स्टेशनरी पॉईंट मगाशीच घेतला होता आपण, ओ हा स्टेशनरी पॉईंट आहे. ओके, मग लाईन ऑफ रेसिप्रोकेशनला पॅरलल त्या ओ मधून एक रेष मारली,
आपल्याला त्या रेषेवर कुठेतरी बी ची व्हेलॉसिटी मिळेल. ओके, आणि ए बी लिंकला परपेंडिक्युलर मारलेल्या रेषेवर पण बी ची व्हेलॉसिटी आहे विथ रिस्पेक्ट टू ए. इट मीन्स दॅट हा पॉइंट वेअर इट हॅज ह्या दोन लाईन जिथे क्रॉस होत आहेत त्या ठिकाणी बी पॉइंट असणार आहे. ओके, आपल्याला वेक्टर बी ए विल इंडिकेट द व्हेलॉसिटी ऑफ पॉइंट बी विथ रिस्पेक्ट टू ए. ओके, अँड दिस वेक्टर बी ओ will indicate velocity of point B with respect to O. इथपर्यंत कोणाला काय प्रॉब्लेम आहे? ही झाली वेलॉसिटी डायग्राम. ही मोजा तुम्ही अंतर, मल्टीप्लाय करा स्केलशी, इट विल बी इंडिकेट द वेलॉसिटी ऑफ रिस्पेक्टिव्ह पॉइंट्स. इथपर्यंत कुणाला काही शंका आहे का? जर समजा ही लाईन आली ओ बी, ही लेंथ जर आली 4 सेंटीमीटर किंवा 4.2 सेंटीमीटर, व्हॉट विल बी द व्हेलॉसिटी ऑफ पॉइंट बी विथ रिस्पेक्ट टू ओ? कॅन एनीबडी ऑफ यू टेल मी? रोल नंबर 39 सुजित माने, येस सर. किती येईल वेलॉसिटी जर ही लाईन ओ बी, ही जी रेष आहे याची लांबी मी पट्टीनं मोजली आणि ती आली 4.2 सेंटीमीटर, सो व्हॉट विल बी द वेलॉसिटी ऑफ बी विथ रिस्पेक्ट टू ओ? 4.2 मीटर पर सेकंड. 4.2 मीटर पर सेकंड, गुड. रोल नंबर 19 अजित गायकवाड, येस सर. इफ आय मेजर दिस वेक्टर एज ए बी अँड इट कम्स एज ए 6.3 सेंटीमीटर, व्हॉट विल द व्हेलॉसिटी ऑफ पॉइंट बी विथ रिस्पेक्ट टू ए? सिक्स पॉइंट थ्री मीटर पर सेकंड. कसं कॅल्क्युलेट केलं सांगू शकाल एकदा? स्केल स्केल सर 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 1 मीटर पर सेकंड आहे ना, त्यामुळे स्केल युज करून आपण कॅल्क्युलेट करू शकतो. बरोबर, एक्झॅक्टली. ओके, सो होप दॅट एव्हरीबडी हॅज अंडरस्टूड इट. आता ह्याच्या पुढचा पॉइंट पॉइंट आहे प्रॉब्लेम जर आपण वाचला तर, एक वेलॉसिटी ऑफ पिस्टन त्यांनी कॅल्क्युलेट करायला सांगितले. वेलॉसिटी ऑफ पिस्टन मीन्स डायरेक्टली यू हॅव टू मेजर दिस डिस्टन्स ओ बी अँड कन्वर्ट इट इन टू मीटर पर सेकंड, दॅट विल बी द व्हेलॉसिटी ऑफ पिस्टन. इथं फक्त एक स्टेटमेंट केलंय, व्हेलॉसिटी ऑफ पिस्टन विथ रिस्पेक्ट टू व्हॉट, त्यांनी काहीच म्हणलेलं नाही. इट इज अज्युम्ड दॅट विथ रिस्पेक्ट टू स्टेशनरी. जर ते कशाच्या रिस्पेक्ट सांगितलं नसेल तर ते ऑलवेज इज अज्युम्ड एज ए विथ रिस्पेक्ट टू स्टेशनरी पॉइंट. त्यामुळे आपण तो वेक्टर मेजर केला, मल्टीप्लाय विथ स्केल केलं, विल गेट दॅट व्हेलॉसिटी. सेकंड इज आस्क दॅट व्हॉट विल बी द अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ कनेक्टिंग रॉड. कनेक्टिंग रॉड मीन्स इन आवर डायग्राम इट इज ए बी लिंक इज द कनेक्टिंग रॉड. सो इट हॅज आस्क टू कॅल्क्युलेट angular velocity. Now we can carry, we have to get the linear velocity of connecting rod.
कनेक्टिंग रॉड म्हणजे ए बी आणि लिनियर वेलोसिटी ऑफ बी विथ रिस्पेक्ट टू ए इज नथिंग बट इंडिकेटिंग द वेलोसिटी ऑफ पॉइंट बी ऑन कनेक्टिंग रॉड विथ रिस्पेक्ट टू ए. आता हा वेक्टर जो आहे हा वेक्टर मी कॉपी केला आणि इथं असा ड्रॉ केला. याच्यावरून समजतंय आपल्याला ही गोपन कुठं फिरत असेल, ए बी ही गोपन कुठल्या डायरेक्शनला फिरत असेल, कारण कोण सांगू शकेल का क्लॉकवाईज का अँटी क्लॉकवाईज? अँटी क्लॉकवाईज. अँटी क्लॉकवाईज आरोप चुकतो, अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनला रोटेट होत असेल. बरोबर सांगितलंय. आणखी कोणीतरी सांगा मला की हे कशावरून ठरवलं? प्रथमेश पाटील सांगितलं काय तुम्ही अँटी क्लॉकवाईज? ओके, प्रथमेशनी उत्तर बरोबर दिले. रोहन रोल नंबर 9. हा कुठं रोटेट होत असेल ही गोपन? मग अँटी क्लॉकवाईज का सर? ते डायरेक्शन दिली की सर तिथं कशाची? एओची सर ते एओची नाही ती डायरेक्शन कशाची आहे ती? आता मी जे इथं ड्रॉ केलेला हा वेक्टर म्हणताय ना, हाच वेक्टर ना आता बाजूला काढला. हा हा सर, हा सर. मग ही कशाची डायरेक्शन आहे, काय आहे सर? हा बरोबर आहे. काय सर ती ए बी जर गोपन असेल तर ते जो वेक्टर आहे तो दगड असेल, त्या दगडाची डायरेक्शन आहे ते. हा त्या दगडाला नाव काय दिले आपण सर? नाव ए दिले का बी दिले? बी सर. बी दिले. ओके ठीक आहे. म्हणजे ए च्या रिलेटिव्ह बी ची लिनियर व्हेलॉसिटी आहे ती, आणि ती जर राईट अँगल मध्ये खाली जात असेल तर डेफिनेटली गोपन त्या डायरेक्शनला फिरते, म्हणजे ह्या केस मध्ये अँटी क्लॉकवाईज फिरते. एकदम बरोबर आहे. ओके, आता आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे? अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ ए बी लिंक. आपल्याला हा फॉर्म्युला माहित आहे, इथं हे दिसतंय ना सगळ्यांना. नवीन स्लाइड घेऊ. हे डायग्राम थोडी इकडे सरकवली मी. आय विल ड्रॉ हियर. हा आपल्याला एक फॉर्म्युला काय माहित आहे, वेलॉसिटी ऑफ पॉइंट बी विथ रिस्पेक्ट टू ए इज इक्वल टू काय असत? अँग्युलर वेलॉसिटी ऑफ ए बी लिंक मल्टीप्लाइड बाय ए बी हे डिस्टन्स. Am I right? Yes. Okay. Now we are knowing
वेक्टर जो आहे ए बी वेक्टर तो मोजायचा मल्टीप्लाय विथ स्केल करायचा एंड वी गेट द वैल्यू ऑफ वी बी ए. ठीक आहे. आणि ए बी ची लेंथ आपल्याला माहित आहे इट इज 2 मीटर. सो वन कॅन राईट अगेन दिस इक्वेशन फॉर ओमेगा ऑफ ए बी इज इक्वल टू व्ही ऑफ ए बी डिवाइड बाय ए बी ही लेंथ. बरोबर आहे. आता ह्याच्यात सगळ्याच व्हॅल्यू माहित आहेत आपल्याला. व्हेलॉसिटी ऑफ बी विथ रिस्पेक्ट टू ए माहित आहे, ए बी ची लेंथ पण माहित आहे. सो वन कॅन कॅल्क्युलेट अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ ए बी. आता हे आपण ऑर्बिटरी ड्रॉ केलंय त्याच्यामुळे आपल्याला माहिती नाही किती आलं असलं उत्तर, पण हा प्रॉब्लेम सोडवलाय. त्या सोडवलेल्या प्रॉब्लेम मध्ये व्हेलॉसिटी ऑफ फर्स्ट 9 मीटर अँड पॉइंट ई अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ कनेक्टिंग रॉड इज कमिंग एज 3.4 रेडियन पर सेकंड. जस्ट वेट फॉर 1 सेकंड. ओके ओके आय विल स्टार्ट माय लेक्चर. हॅलो, सॉरी फॉर द डिस्टर्बन्स. सो दिस अँग्युलर वेलॉसिटी विच हॅज कॅल्क्युलेटेड इज 3.4 रेडियन पर सेकंड. यू ड्रॉ इट बाय स्केल इन युअर नोटबुक. ओके, दिस टू प्रॉब्लम्स वन्स अगेन आय विल रिपीट. द प्रॉब्लेम नंबर 1 विच वी आर डिस्कस येस्टरडेज लेक्चर, प्रॉब्लेम नंबर 2 विच वी आर डिस्कसिंग राईट नाव, यू हॅव टू सॉल्व इट इन युअर notebook and you have to give me the answers or photographs of that. Okay, one can ask where we got this problem. So you can write these problems or I will share this slide, total slides on your study material.
and you can find that problem in that study material. Hello sir. Today only sir study material dile nahi ya semester study material dile nahi. बर तुम्हाला मी रोजच्या रोज झालेल्या लिंक आहेत ज्या लेक्चरच्या त्या सगळ्या पेस्ट करतोय तिथं युट्यूबला प्रसिद्ध केलेल्या. स्टडी मटेरियल दिलेलं नाही सर. ठीक आहे, मी ह्या ग्रुपवर आपल्या जे व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर ही स्लाइड सगळी शेअर करतो. ओके. आणि तुम्हाला स्टडी मटेरियल साठी त्या तो जो हे आहे आम्ही ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या लिंक टाकतोय लेक्चरच्या ते शेअर करायला सांगतो तुमच्या सीसींना. ओके, ते शीट हा यस सर. हा ते शीट शेअर करायला सांगतो. ठीक आहे. सो इथपर्यंत कुणाला काय प्रॉब्लेम आहे? कॅल्क्युलेटिंग अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ ए बी दॅट इज कनेक्टिंग रॉड. इथे नसेल तर पुढचा एक विचारलंय व्हेलॉसिटी ऑफ रबिंग. ओके, दिस विल सी लेटर ऑन. व्हेलॉसिटी ऑफ पॉइंट ई ऑन कनेक्टिंग रॉड 1.5 मीटर फ्रॉम द गजन पिन. त्यांनी सांगितलं की कनेक्टिंग रॉडवर एक पॉइंट आहे असा, त्याला आपण सी पॉइंट म्हणू आपण याला, जो गजन पिन पासून, गजन पिन म्हणजे ज्या ठिकाणी पिस्टन सिलेंड कनेक्टिंग रॉडला जॉईन केला जातो त्या पिनला म्हणायचं गजन पिन. गजन पिन पासून 1.5 मीटर वर आहे, म्हणजे असतानाच कनेक्टिंग रॉड हा 2 मीटरचा आहे, त्यापैकी 1.5 मीटर फ्रॉम कनेक्टिंग रॉड हा एक पॉइंट आहे, ज्या पॉइंटला आपण नाव देऊ सी. त्या सी पॉइंटची लिनियर व्हेलॉसिटी पाहिजे. ओके, काय करायला लागेल आपल्या प्रोसिजर नुसार? आपल्याला तर माहित आहे सी हा पॉइंट ए बी ह्या लिंक वरच आहे आणि परपेंडिक्युलर रेष जर मारली आपण ए बी ला ठीक आहे, सी हा पॉइंटला परपेंडिक्युलर, ए बी ला परपेंडिक्युलर सी पॉइंट मधून मारली तर त्या रेषेवर कुठेतरी ती व्हेलॉसिटी ऑफ सी असणार आहे. किती आहे माहिती नाहीये, का कॅल्क्युलेट करू शकता तुम्ही? हा, याच्यावरून काय येते आयडिया? अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ ए बी जर माहिती असेल, अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ ए बी, तर लिनियर व्हेलॉसिटी ऑफ सी काढता येईल काय आपल्याला? सी विथ रिस्पेक्ट टू ए. यस सर, डिस्टन्स ने मल्टिप्लाय केलं. राईट, सो वी कॅन कॅल्क्युलेट इट. व्हेलॉसिटी ऑफ सी विथ रिस्पेक्ट टू ए इज इक्वल टू अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ ए बी. इथं आता विचारू शकता तुम्ही की सर ए बी ही लिंक आहे, मग आपण ए बीची आपल्याला सी ची काढायची व्हेलॉसिटी, व्हाय यू आर टेकिंग ए बी? सो लेट मी टेल यू वन थिंग की अँग्युलर व्हेलॉसिटी ही लिंक किती जरी लांब झाली तर त्याची सेम राहते. दॅट इज नथिंग बट हिअर आय विल एक्सप्लेन इट. सपोज वी आर गोइंग टू हॅव वन लिंक, ही एक लिंक आहे,
आणि हे लिंक आहे लाईन ऑफ रेसिप्रोकल सॉरी पॉइंट ऑफ रोटेशन याचा इथं आहे आणि ही लिंक आहे इट इज गोइंग टू रोटेट अशी लिंक रोटेट होते ओके सो व्हॉट विल बी द अँगल कवर्ड बाय एनी पॉइंट विच इज ऍट व्हेरी नियर टू द सेंटर ऑफ रोटेशन अँड व्हॉट विल द अँगल कवर्ड बाय एनी पॉइंट विच इज व्हेरी फार फ्रॉम द सेंटर ऑफ रोटेशन टोकाचा पॉइंट घेतला समजा 5 सेकंदात ती इथं गेली लिंक ओके ही नेक्स्ट पोझिशन आहे लिंकची सो व्हॉट विल बी अँगल कवर्ड बाय दिस पॉइंट whether it will be same as the angle covered by this point or it will be different are you getting my question same asnar same asnar hai okay mhanje ya purna link chi angular velocity same asnar hai ya link var cha kutlyahi point chi angular velocity same asnar hai same way angular velocity of AB link will be the same whatever point C aso kiwa anki kutla hi yajatla infinite point madla kutla hi ek point getla tar tya point chi angular velocity hi same ch asnar hai AB evdi so angular velocity of that link multiplied with length of that link now while taking length you are going to make difference ata aple length kutli ghyayla pahije एसी ही लेंथ घ्यायला पाहिजे एसी लेंथ किती आहे तर टोटल रॉड असेल 2 मीटरचा आणि त्यातनं जर बीसी ही 1.5 मीटर असेल तर व्हॉट विल बी द लेंथ ऑफ सी ए ऑर सी ए सी हॅलो किती असणार आहे हल्ल्या उत्तरानुसार 3.4 रेडियन पर सेकंद इज द अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ कनेक्टिंग रॉड मल्टीप्लाय विथ 0.5 मीटर and that will be the velocity of point C with respect to A meter per second kunal kay shanka hi ek paddhat aahe velocity of C with respect to A calculate karnyachi dusri ji paddhat aahe I will discuss to the next lecture any question hello kunal kay shanka hai ka atta pranch point madhe please respond no sir no okay sir